आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. राजकारणाच्या मागे लागू नका, पंचगंगा प्रदूषण मुक्तीचा लढा उभा करा. अभिनेते मकरंद अनासपुरे. अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी शिरोळच्या छत्रपती शिवाजी चौकात राज्यकर्त्यांची खरडपट्टी केली. निवडणुकीपुरतं राजकारण असावं आणि नंतर समाजकारण अशी भूमिका त्यांनी मांडली. दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त शिरोळ येथे शिरोळभूषण हा पुरस्कार रघुनाथ पुजारी आणि महादेव मोरे या दोघांना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी अनिलकुमार यादव, विठ्ठलराव नाईक निंबाळकर, डॉक्टर नीता माने, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी मनोगत व्यक्त केली. आमदार सुरेश हळवणकर, आमदार उल्हासदादा पाटील, रामचंद्र डांगे, शिरोळच्या सरपंच सौ सुवर्णा कोळी, उपसरपंच पृथ्वीराज यादव आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. मकरंद अनासपुरे नेमकं काय म्हणाले ते पाहूया. अडीच तासापेक्षा जास्त वेळ बसला त्यामुळे मी फार दीर्घ मनोगत व्यक्त करणार नाही. दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने सामाजिक प्रतिष्ठान आणि शिरोळ ग्रामस्थ आयोजित शिरोळ भूषण पुरस्कार 2018 या समारंभासाठी आज मला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं. त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे आधी मनापासून आभार मानतो. बोलण्याच्या ओघात नेहमी ते राहून जातं आणि मी त्यांचे साधे आभारही मानले. ते कसं नाम रफाव नका त्यांच्या 75व्या वाढदिवसाला आणि 101व्या वाढदिवसालाही मला बोलवा. त्यांचा वाढदिवस दररोजच यावा अशी सदिच्छा. कारण दररोज हेमल कसाला लोक बिरांदरीला जर एक ट्रक धान्य आणि कपडे जाणार असतील तर दररोज तुमचा वाढदिवस येऊ अशाही सदिच्छा. कारण 3 वर्षाच्या नाम फाउंडेशनच्या कामामध्ये मनाची श्रीमंती म्हणजे काय हे या तालुक्यामुळे मी शिकलो, म्हणजे आम्ही शिकलो. कोल्हापूरला जेव्हा मदत निधीचा कार्यक्रम आम्ही केला होता त्यावेळी इथून 12 किलोमीटरवर भोगनाळ नावाचं गाव आहे, तिथली पूजा राजमाने नावाची मुलगी आहे. आई वडील दोघांनी आत्महत्या केली, भावांनी आत्महत्या केली. ती एकटी वाचली कारण ती मामाकडे होती आजोळी. 15,000 धनादेश देण्यासाठी जेव्हा तिला मंचावर तिचं नाव घेतलं त्यावेळी ती एका मैत्रिणीला घेऊन आली आणि तिच्या मैत्रिणीने सांगितलं की तिला स्टेजवरून बोलायचं आहे पण तिची तशी हिंमत होत नाही म्हणून तिने चिठ्ठी लिहिली आणि मला बरोबर आणले कारण मी वाचावं अशी तिची इच्छा. तर त्या चिठ्ठीत त्या मुलीने असं लिहिलं होतं, नाम फाउंडेशनचे तिने आभार मानले होते आणि तिने लिहिलं होतं की ही 15,000 मदत मला नको, मराठवाड्यातली माझी एखादी भगिनी हुंड्यामुळे पैसे नसल्यामुळे आत्महत्या करत असेल तर तिच्या घरच्यांनाही मदत द्या. मुलगी 10वीत होती, 10वीला तिला 88% मार्क पडलेले आहे. सर्व पत्रकार बंधूंना एक कळकळीची विनंती आणि आवाहन असं आहे की तिच्याकडे लक्ष ठेवा. तिला जर कधी काही मदत लागली तर नाम फाउंडेशनला इमिजिएट संपर्क साधा, आपण तिच्याकडे लक्ष देऊ. कारण इतक्या मोठ्या मुलीला, कारण ह्याच्यापेक्षा श्रीमंती दुसरी नसते याविषयी माझी खात्री आहे. कारण आपल्याकडे पैसा असतो पण देण्याची दान जी असते ती त्या दिवशी लखपणे साक्षात्कारासारखी कळेल. म्हणून या गावात यायचं होतं. अशोकराव मानेंचं कर्तृत्व बघत बघत आलो, सुतगिरणी बघितली, 1,000 जणांना तुम्ही रोजगार दिलाय. आता नवीन युनिट झालं की अजून 700-800 जणांना रोजगार द्याल. या गावातला तरुण वर्ग हा तुम्ही कार्यरत ठेवावा अशी माझी फार मनापासून विनंती आहे तुम्हाला. नाम फाउंडेशनचं काम करत असताना एक की आम्ही राजकीय माणसांना कुठल्याही राजकीय पक्षाशी आमची बांधील की नाही. नाम फाउंडेशन हे आपल्या सर्वांचं आहे. कुठल्याही पक्षातला माणूस आमच्याकडे वेलकम आहे, त्याने फक्त पक्षाचा मुखवटा आणि कपडे काढून ठेवायचे, माणूस म्हणून यावं, पक्षाचं काही धारण करून घेऊ नये. मजले गावाला भेट देऊन आलो. आता ते मजल्याची गंमत असे होणार आहे की या पावसाळ्यामध्ये साधारण 85 लाख लिटर पाणी जमा होईल तिथे आणि ते गाव पाण्याच्या बाबतीत आणि काही नाही, गावकऱ्यांची मेहनत आहे.
नीताताई जेव्हा माझ्याकडे आल्या होत्या या कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन घेऊन, तेव्हा मी नीताताईंशी बोललो होतो पंचगंगेच्या प्रदूषणाविषयी आम्ही बोललो. एक उदाहरण सांगतो, आज 1 जून आहे, मी नाटकाच्या प्रयोगानिमित्त विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद गावाला गेलो. नाटकाचा प्रयोग होता आणि बरीच मंडळी मला भेटायला आली बुके वगैरे घेऊन. तर मी म्हटलं मला पुष्पगुच्छ देऊ नका, कारण मी काही केलेलं नाही आहे पुष्पगुच्छ स्वीकारण्यासाठी घेण्यासाठी. चांगले कपडे होते सगळ्यांच्या अंगावर. मी म्हटलं किती सुंदर कपडे तुम्ही घालून आला, का आलात? तर तुमचं स्वागत करण्यासाठी. म्हटलं वा तुम्ही तर सुंदर कपड्यात आला, पण मी येताना तुमची नदी बघितली, पूस नदी, ती इतकी घाणेरडी काठी होती, ती कपड्यांसारखी सुंदर का नाही आहे? आणि मग त्या तिथेच मी बैठक घेतली सगळ्यांची आणि म्हटलं नाम फाउंडेशन हे सदैव आहेच आहे पुढे, तुम्ही फक्त हात द्या आम्ही बरोबर आहोत. चांगलं काम जिथे आहे तिथे नाम फाउंडेशन तुम्हाला सापडेलच. 3 पोकले दिले गावात, म्हटलं मतभेद मिटवा. कारण काय असतं, राजकारण हे निवडणुकीपुरतंच ठेवा. पुढे 5 वर्ष राजकारण तुम्ही जर ठेवत राहिला तर गावागावाचे उकंडे होतील, स्मशान होतील. राजकारण संपलं, निवडणूक संपली, राजकारण संपलं, गावच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येणं ही अपरिहार्यता आहे अशी. मग त्या गावात आवाहन केलं, आज 1 जूनला तिथे महाश्रमदानाचा कार्यक्रम, 18 संघटना एकत्र येऊन 25,000 लोकांनी त्या नदीचं काम आता करायला घेतलेलं आहे. सगळ्यात माणसं आपण असे आहोत, आपण शोधतो अध्यात्म, शोधतो देवळात जातो, देव शोधतो. सगळ्यात चांगला अध्यात्म तुम्हाला सांगू का, 2 गोष्टी. तुम्ही दुसऱ्याच्या चेहऱ्यावर स्वतःच्या मदतीने जे हास्य निर्माण होतं त्याच्यापेक्षा आनंद जास्त दुसरा नाही. आणि पुण्याचं काम एक करतो, आता हे झाड ज्यांनी लावलं असेल तो सगळ्यात पुण्यवान माणूस. ते कोणी लावलं हे आपल्याला कधीच माहीत नसतं, पण त्या झाडाखाली इतके जण सावलीला बसतात आणि त्या माणसाला सगळे आशीर्वाद देवाचे मिळतात. या 2 गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. पंचगंगेचं प्रदूषण, आता त्या श्रावणीचा काय दोष आहे बिचारीचा? तिची जी पिढी आहे तिच्या पिढीला आपण काय देणार आहे? आज शिरोळची अवस्था या प्रदूषणामुळे, आपल्याला माहिती आरोग्याविषयी नीताताईंनी सांगितलं की कॅन्सर पेशंट जास्त वाढत चालले, डॉक्टर माने बसलेले आहेत, त्यांना ती कल्पना असेल. आपण सगळे एकत्र का नाही येत आहे? मला नेहमी असं वाटतं, ह्या पिढीला तुम्ही पहा पितृपक्ष बंदच होतो का नाही, मी तुम्हाला लिहून देतो आता. कशाला हार फुलं घालतील आपल्या फोटोला? आपण जर असं जर सगळं करून ठेवलेलं असेल तर कशाला ते हार फुलं घालतील, बंदच करून टाकतील. आज आपण आहोत, आपण सगळे मिळून एकत्र का येत नाही आहोत? पंचगंगेच्या प्रदूषणासाठी ज्यांनी ज्यांनी इनिशिएटिव्ह घेतलेला आहे त्या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे आपल्या सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे. आणि नाम फाउंडेशन आहेच, नाम फाउंडेशन कुठेही जाणार नाही काही नाही. मी आता गणेश थोरांशी बोललो, गणेश थोरांचा मी परिचय करून देतो तुम्हाला सगळ्यांना. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाम फाउंडेशनने 78 ठिकाणी पाण्याचं काम केलं, त्याला जबाबदार असलेला माणूस होतो, इंजिनियर आहे व्यवसायाने, करारच आहे. पश्चिम महाराष्ट्र म्हणलं तुला जिथं जिथं म्हणून जमल तिथं आम्हाला सांग म्हणलं गणेश. 78 ठिकाणी नाम फाउंडेशननं पाण्याचं काम केलेलं आहे. दिघंचीची माणगंगा आपण जेव्हा जिवंत केली, आज तुम्ही पहा 10 वर्ष तिथे रस्ता केलेला नदींना, आज त्या नदीमध्ये बोटिंग सुरू झालेलं आहे. हे आपले सगळ्यांचे श्रेय आहे. आणि मी म्हणताना तेच म्हणतो की ज्यांनी एक दगड उचललेला आहे त्याचं सुद्धा ते श्रेय आहे. श्रेयवादाच्या लढाईत पडू नका. आपल्याला एक काम चांगलं करायचं, त्यातून समृद्धी साधायची, हा सगळ्यात महत्वाचा आपण गोष्ट मनाशी ठेवू. कारण काय होतं, प्रत्येकाची गोष्ट एकच आहे. आपण सगळे एका वेगळ्याच भ्रमामध्ये अडकलेलो. आपण 60 वर्ष जगणार, 70 वर्ष जगणार, 80 वर्ष, काही जास्त हे असतील ते 100 वर्ष जगतील. पण ह्या कालखंडात आपण केलं काय, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आमचे इतिहासाचे मास्तर एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं की जवळ बोलवायचे, थोपडीत मारायचे, काय म्हणायचं मला एवढं उत्तर येईल ना तुला साधं. तुझं म्हणजे जन्माला आले गेले, फुकटचा हेरपाटा झाला. तो फुकटचा हेरपाटा आपला होऊ नये यासाठी आपण काही काळ तरी जागरूक राहूया. काहीतरी जो समाज आपल्याला उभं करतो त्या समाजाचं आपण देणं लागतो. आपल्याला समाजाकडनं घ्यायची सवय, द्यायची नाही. त्याचं साधं उदाहरण म्हणजे पान खाऊन घरातल्या गाडीवर थुंका म्हणलं तुम्ही थुंकल का? आपल्या घरात होईल आणि गावच्या रस्त्यावर आपण तेच करे मारतो, मग ते गाव कुणाचं? मग तो रस्ता कोणाचा? मग तो जिल्हा कोणाचा? मग तो तालुका कोणाचा? मग ते राज्य कोणाचं? मग तो देश कोणाचा? देशप्रेम ही लांबची गोष्ट आहे.
आपण आपल्या माणसांवर आपल्या गावावर प्रेम करू शकत. पहिल्या महायुद्धाच्या काळात प्लॅस्टिकचा शोध लागला आणि तेव्हा शास्त्रज्ञांना कोण आनंद झाला की इंटॅक्ट गोष्ट आणि कुठलंही सामान किती प्रमाणात वाहून नेता येत आहे. आज प्लॅस्टिक ही सगळ्यात मोठी समस्या आहे की नाही आपल्यासमोर. प्लॅस्टिकचा हजार वर्ष विघटन होत नाही. सगळ्या आयाबायांना एक सांगणं उद्यापासून प्लॅस्टिकची पिशवी घरात आणायचीच नाही. कापडाच्या पिशव्या दररोज आणि नदी काही तर टाकायच्याच नाही. आपल्याकडे सवयही नाही. नदीला एकीकडे आई म्हणायचं आणि जे काही कचरा आहे ते द्यायचं टाकून. गाडीची काच खाली करायची दिली पिशवी टाकून. त्या प्लॅस्टिकचं विघटन नाही होणार आहे. उद्या त्या पाण्यातले झरे आणि नैसर्गिक स्रोत जर त्या प्लॅस्टिकने बंद केले तर पाणीच मिळायचं बंद होईल. मग काय करणार आहे आपण? ज्या गोष्टी आपल्याला घातक आहेत त्या आपण आधी सगळ्यात आधी सोडून देऊया. एकनाथ महाराजांकडे एक दिवस एक माणूस आला. म्हणला महाराज दोनच प्रश्न आहेत माझ्यासमोर. एक म्हणजे माझं आयुष्य किती येते सांगा म्हणला. आणि दुसरं म्हणजे लोक तुमच्यावर टीका करतात. तुम्हाला शिव्या सुद्धा घालतात तरी तुम्ही हसत मुख कसे राहता. त्याला काहीच कसं बोलत नाही. एकनाथ महाराज म्हणजे तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असे तुझं आयुष्य ह्याच्या पुढे फक्त 8 दिवस. त्यांनी पटकन नमस्कार केला निघाला असतो. आता काय पुढचा प्रश्न आहे उत्तर आहे ऐकलं नाही काय निघाला. म्हणजे 8 दिवस झाले आणि 9व्या दिवशी जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याच्या लक्षात आलं आपण जिवंत आहे. म्हणला ही महाराजाचीच कृपा आहे दुसऱ्या कोणाचीच नाही. पळत गेलं महाराजाकडे पायावर लोटांगण घातलं. म्हणलं महाराज तुमच्यामुळे वाचलो असेच आशीर्वाद राहू द्या म्हणला जग करू द्या म्हणा. महाराजांनी काय केलं 8 दिवस? काही नाही म्हणलं. सगळ्यांशी चांगलं वागलं. बायकोला मारलं नाही म्हणलं 8 दिवस. म्हातारा म्हातारीला घेऊन डॉक्टरकडे गेलो. तब्येत पाणी खराब होती. लेकरांची चौकशी त्यांची शिक्षण बागडलो. एका भावाबरोबर भांडण होतं जमिनीच्या तुकड्यावर त्याला देऊन टाकला. तुला मरली म्हणलं 8 दिवस जागा घेतलो. महाराज म्हणले कसं वाटलं? फार चांगलं वाटलं म्हणले महाराज. फार आनंद झाला. एकनाथ महाराज म्हणते तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे की दररोज सकाळी उठलो की आपलं आयुष्य 8 दिवस आहे असं समजून जो मला अडचण येत. आपलं सगळ्यांचं आयुष्य छोटं आहे. आपण काय करून जातो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. माणसाचा विचार माणसाला घडवतो किंवा बिघडवतो. प्रत्येक टिळा लावणारा माणूस आध्यात्मिकच आहे यावर माझा विश्वास नाही. त्याबद्दल मला माफ करा. विचार माणसाला घडवतो किंवा बिघडवतो. अगदी साधं उदाहरण. एका गावामध्ये एक दिवस कीर्तनाचा कार्यक्रम ठरवून लावणीचा ठरला. तिथे टिळेवाला म्हणलं काय चले म्हणला कीर्तनाला जाऊ महाराज. ते बिन टिळेवाला म्हणलं नको लावणीचा कार्यक्रम बघू म्हणला चांगला असतो. दोघात वादविवाद झाले मतभेद झाले. टिळेवाला गेला कीर्तनाला बिन टिळ्याचा गेला लावणीला. आणि कीर्तनाला बसलं होतं त्याला थोड्या वेळाने महाराज आऊट फोकस दिसायला लागले. कोणची लावणी चालली असेल म्हणलं पाडाला पिकला आंबा असेल नाच ना संध्याकाळी. आणि जो लावणीला बसलाय त्याला ती बाई आऊट फोकस झाली. म्हणलं जिंदगी चालली असली दरबार या नादामध्ये महाराज काय सांगत असेल म्हणलं आयुष्य कसं जगायचं. विचार माणसाला घडवतो किंवा बिघडवतो. दोन ज्ञानी माणसं एकत्र आले की त्यांच्यात सुसंवाद होतो. एक ज्ञानी एक अज्ञानी आले की विसंवाद होतो. दोघा आणि असले तर हाणामारी होते. हाणामारीच्या समाजाचा कोणालाच उपयोग नाही. सुसंवादी जन तयार करायचे. राजांना आपण शिरोळ भूषण दिला त्यांनी आयुष्यभर मास्तर किती किती मुलं घडवली असतील. सर कोणी किती विद्यार्थी तुमच्या हातातनं गेले असते. विद्यार्थ्यांना शिकवताना मास्तरच्या मनात काही नसतं. तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे याच्याशी का आहे घेणं त्यांना एक पिढी फक्त घडवायची आहे. मला काय कळत नाही त्यात. अच्छा मला चांगला खेळ आहे मी तुला सांगतो. सोपा खेळ आहे. सुरू व्हायच्या अगोदर मी सांगतो तुला समजून. दोघं जण बसले ते मैदानात. सुरू व्हायला वेळ होता खेळ. ते म्हणलं सांग बरं कसा असतो खेळ. आज सोपा आहे म्हणला. या मैदानाच्या दोन बाजूला जे दोन चौकोन दिसते त्याला गोल म्हणते. हे म्हणते मी पागल आहे का चौकोनाला गोल कस काय म्हणते. तसं नाही रे त्याच्यात बॉल गेला की गोल होतो. जे म्हणतो मी काय गाड्या घेऊन आलो. बॉल आधीच गोल असतो त्याच्यात गेल्यावर कसा गोल होतो. अज्ञानाला तुम्ही कसं क्रॉस करणार. त्यामुळे माणसामधला सुसंवाद वाढवणं ही आपली अपरिहार्य. आणि तो सुसंवाद कधी वाढेल जेव्हा आपण पिढ्यांचा विचार करू. जेव्हा या लेकरांचा विचार. हे आपलीच पोरं आहेत ना. उद्या त्यांनी प्रदूषित पाणी काय म्हणून प्यायचं आहे. ते ह्यासाठी जन्मले आहेत का. ते चांगलं शिकण्यासाठी. त्यांना कुठून तरी एक आनंद द्यायचा आहे आपल्याला.
आईबाप त्याला अवलंबून राहावं लागतं, त्याला अवलंबून ठेवलं गेलं आपल्या व्यवस्थेकडनं, ही आपली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तो राजा होता त्यावेळी काय करायचा, त्याची बायको उठायची सकाळी वासुदेव आल्यापासून ती वाटायला सुरुवात करायची. ती माणसांनाही वाटायची, ती जनावरांनाही द्यायची, ती पक्ष्यांनाही द्यायची. शेतकरी एक श्रीमंत माणूस असतो का मनाने दुसरा पण ठळ चालू असलं पाखरं बसले की बायको म्हणजे उठवू नको काय किती खायचं, त्याला माहिती त्यांचंही पोट भरायचं असलं. आपण त्यांचं परावलंबित्व वाढवत चाललेलो आहोत. ती कशासाठी आपण बोलतो, आपले सगळे सणवार हे कृषी संस्कृतीशी निगडीत आहेत. जेव्हा खरीपाचा सुगी हंगाम असतो तेव्हा काय येतं, दसरा दिवाळी. जेव्हा रबीचा सुगीचा हंगाम असतो तेव्हा काय होळी असते, अक्षय तृतीय येत असं नाही. हे सगळं आपल्या कृषी संस्कृतीशी निगडीत आहे. आपलाच एकमेव समाज असा आहे जो झाडांचीही पूजा करतो, जो नदीचीही पूजा करतो, जो निसर्गाच्या प्रत्येक घटकाची प्राण्यांचीही पूजा करतो. मग आपण इतके आता दिशाहीन कसे होत चाललो, दैदिप्यमान इतिहास असणाऱ्या देशाचं वर्तमान एवढं केवी म्हणा कसा होत चाललो, याचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि सर्व बुद्धिजीवी मंडळी आहेत, जी सर्व मंडळी आहेत, त्यांनी हा विचार करणं गरजेचं आहे. नामर्द अशा अर्थाने ज्याचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नाही. बायको आपण लक्ष्मी म्हणून घरात आणतो, ती आपल्या मुलांना जन्म देते नाव गाव तिचं सोडून, ती आपल्या मुलांना सुसंस्कृत करते, त्यांना शिकवते. भीक मागे ते मी या तरुणांना एवढ्या अधिकाराने एवढ्यासाठी सांगतो की माझ्या लग्नात मी हुंडा घेतलेला नाही. कारण आपण आपल्या बायकोला जर समान स्थान देणार असू तर पैसे कशामुळे घ्यायचे, आपल्यात काय आहे म्हणून आपण पैसे घ्यायचे, आपला काय विश्वास आपल्या कर्तृत्वावर, आपल्या कर्तृत्वावरचा विश्वास वाढवा. तो अहंकारात परावर्तित होऊ देऊ नका. एकत्र या, एकत्र कुठल्याही प्रश्नाचं उत्तर सहज सुलभतेनं मिळेल. आला राजा करेल शिवला गाऊन, हो महाराज दोन दिवस जेवलो नाही का झोपलो नाही म्हणला, असा गाऊन आयुष्यात पुन्हा शिव होत नाही म्हणला, आपली कृपा असू द्या. अहो काय म्हणजे असं खास शिवलंय, वैशिष्ट्य तसं गाऊन आयुष्यात जो कधीच खोटं बोलला नाही, ज्याने एक रुपया खाल्ला नाही त्यालाच दिसतो फोटो. कुठे म्हणजे आम्ही काय टेबलवर, टेबलही नव्हतं गाऊनही नव्हतं. राजा म्हणला वा चांगला गाऊन शिवला. प्रधानजी आले, प्रधान जिल्हा राजा म्हणलं कसं आहे गाऊन, कुठे महाराज गाऊन नाही नाही जो कधीच खोटं बोलला नाही, त्यांनी एक रुपया खाल्ला नाही तर आबा म्हणलं महाराज कसं गाव नाही. महाराज म्हणले तिकडे कुठे ह्या टेबल हा ह्यो तो लईच खास आहे म्हणला. तर ते प्रशासन म्हणले ह्याच्यापेक्षा चांगला गाऊनच महाराज आम्ही पाहिला नाही, आणि हे टेलरचा सत्कार करा ना जेव्हा ह्याच्या निमित्त टेलर हात जोडून म्हणला महाराज एवढंच करू नका, एकच विनंती हे अंगातलं गाऊन काढून ह्यो गाऊन घालून राजवाड्यात केलेला. एकदा ते केलं की आपण विसरून जाणं ती फार महत्वाची गोष्ट आहे. पण हा समाज विसरत नाही. समाजाला एक आपण काय करायचं असतं, एक फक्त वाट सुरू करायची असते. आपण ते सर्वे सर्वांना आता नाम फाउंडेशनचं काम मी स्वतःने केलंय किंवा नाना पाटेकरांनी केलंय असं म्हणणं आमचं धाडसाच आहे. आमच्याबरोबर गणेश सारखे असंख्य समसंवेदनशील तरुण आहे ज्यांना वाटतंय की हे सगळं बदललं पाहिजे. आज तो इतकं धडपडून का पश्चिम महाराष्ट्र त्याने पिंजून काढलाय सगळं, त्यांनी एक टीम तयार केलेली आहे. म्हटलं जिथे जमेल तिथे आपल्याला. म्हणून मी मगाशी त्याला विचारलं पंचगंगेचं काम आपल्याला जमेल का, तो म्हटलं हा जमेल ना, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन तो सहज सुलभ आहे. कारण हे महत्व आपल्याला कळले आणि ही लेकरं आपली आहे. उद्या त्यांच्या चेहऱ्यावर हास्य, निरोगी हास्य पाहिजे. डॉक्टरांचे दवाखाने चालावे मला नेहमी पंचायत वाटते. एखाद्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेलं की शुभेच्छा देता येते, कसं द्यायच्या, लोक आजही पडाव असं म्हणायचं, तुमचा दवाखाना चालू द्या असं म्हणून म्हणताय. त्यामुळे मी दवाखान्याची उद्घाटन टाळतो शक्यतो. मग तुम्हाला दोनच वाक्याचं पण तुमचे नमस्कार आभारी म्हणूनच बोलू शकतो, शुभेच्छा नाही देऊ शकत तुम्हाला. कारण शुभेच्छा आपण डॉक्टरांना आणि त्यांच्या व्यवसायाला नाही देऊ शकत. डॉक्टर हा शेवटी देव माणूस असतो, देवानंतर आपण डॉक्टरलाच मानत असतो. प्रत्येकाने आपलं काम निष्ठेने आणि जबाबदारीने केलंय ही गोष्ट खूप चांगली होती. आणि निसर्ग नेहमीच आपला ऐकतो, आपण निसर्गाचं ऐकणं बंद केलंय त्यामुळे आपल्यावर गळ्यात घालून येईल हे इकडं बोलणं डोके फोडते कारण काय. त्यामुळे आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपल्याला देश बदलायचा आहे, आपल्याला ही तरुण शक्ती चांगल्या अर्थाने वापरायची आहे. तर या तरुण शक्तीने एकत्र येणार आणि काहीतरी सुविहित काम करणं, आणि ते सुविहित काम
बघा, आपल्याच गावातल्या मुलींना जेव्हा आपण छेडतो तेव्हा त्याच्यासारखी लज्जास्पद गोष्ट नाही. आपल्याच बहिणीला कुठल्या तरी आपण त्या टपरीवरून बनवून, आपल्याच गावातली आपली बहीण नाहीये ती, आपल्या गावात असून निर्लज्जपणे आपण तिच्यावर कमेंट करतो, त्यावेळी आपल्याला शरम नाही वाटत. किंवा तिथेच आपलं कपाळ मोक्ष होऊन जमीन दोस्त का होत नाहीत आपण, मला नेहमी हा प्रश्न पडतो. माझ्या बहिणीला उद्या माझ्या समोर कोणी छेडलं तर माझी काय प्रतिक्रिया असेल? आणि लोक कंटाळून गेले म्हणजे थांबतोय कधी येऊ आता. कंटाळून लोकांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. त्याला वाटलं बघा उशिरा का होईना दार मिळायला, आणखी रात्र चालू ठेवलं. नंतर त्याचं तोंड दुखायला लागल्यावर त्याच्या लक्षात आलं आपण जरा जास्त बोललोय. पण लोकांना म्हटलं श्रोते हो माफ करा, घरात गडबडीत बाहेर पडलो, हातावर घड्याळ बांधायचं राहून गेलं. एक जण उठला म्हटलं घड्याळाचं राहू द्या, मागच्या भिंतीवरचं कॅलेंडर तर बघायचं. बोलण्याच्या मागात माझी अशी गडबड होऊ नये याची काळजी घेतो. पुनश्च एकदा आयोजकांचे आभार मानतो, अशोकरावांना पुनश्च एकदा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय जवान जय किसान. आत्ताच आपण पाहिलं मकरंद अनासपुरे यांनी पंचगंगा प्रदूषणाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महानकर न्यूज साठी शिरोळहून अमर नलवडेसह कॅमेरामन दत्तात्रय कदम.